तर कुठं चाललं रे माहिलीके? कारला नाहीला कारला नाहीला तिकी तिकी लागते त्या. ही मी याय लागली इकडं माग, घराच्या माग कारलं लावलंय आम्ही. माग चालली मी तर बघा फुसफुस फुसफुस लगी चालू जसं काय की मी परदेशला चालली निघून. हे हिच पण इकडं लगे माग माग यायचा. ले लांब चालली असली चला आणू कारली आपण. चला आता कारली कारल्याचा विषय काय सांगते तुम्हाला. हा आम्ही आगळी वेगळी रेसिपी कोणाची बघितली नाही, कोणाचं काय नाही काय नाही. आपल्या आपण मनानं करायला अवकाशी होते बघायचंय, आम्हाला ट्राय करून बघायचंय. त्यामुळं आम्ही कारला आणायला चाललो. बघा हे बघा हे तर लावलंय आम्ही कारल्याचा येल कसा चाललाय. इकडं टाकीकडे चाललाय आणि हे तर असं काटाडे लावले त्या आणि त्याच्यावर ठुलाय मस्तपैकी कारली एक नंबर यायला लागली ती. आणि आमच्या सासूबाईतनं बघते त्या आम्ही कारली काढायला. आणि तिकडं पण एक येल आहे बघा दिसते का मला धावायला येईना. हां झालं झालं अगं ही वेल ही पण कारल्याचंच आहे तर घी म्हणून कारली लागलेली आहे ती. तर चला मस्त मोठी मोठी कारली झालेली आहे ती आपण काढून घेऊया कारली. आणि कारलं बघा कसलं भारी कारलं आहे. पांढरं शिपट नसत ले कडून आहे ना काय नाही थोडस पुढे त्या अंदाज दिसायला कडून आहे म्हणलं मी. कडू कारलं कडून नसणार मग काय असणार. नाव दिलं कारलं कडू कारलं. आता हि तर तीन निघली बघा. अरे देवा हे तच आहे त्या फांद्याच्या नीट मोबाईल धर. कुणीकडे चालला मोबाईल कुठे गेला रे त्याचा देट. चष्मा लावून सुद्धा दुखन दिसना. तर अशा प्रकारे मी कारल्याला सगळं ग्रेव्ही लावून घेतले बघा मस्तपैकी. तर काय लावलंय मी ही चिकन 65 मसाला लावलाय आणि कॉर्नफ्लॉवर टाकलं थोडं आणि मीठ टाकलंय दुसरं काही टाकलं नाही. तर बघूया चला पुढं आता तेल गरम करूया. तर चला मस्तपैकी आपण आता तळून घेऊया बघूया कडक होतंय का. आपल्याला कारलं कडक करत आहे असं तर काय आपण कारलं खात आहोत पण हे काय काय टाकून कडक करायचं आहे आपल्याला. कारली आपण ले आणली होती बरं का तोडून पण कापल्यावर अंदाज गवला किल्ले होते बाबा एवढं कोण खायचं म्हणून म्हणलं थोडंच करावं. पहिलं आपण करून बघूया परत करून खाऊया चांगलं लागल्यावर. अजून चांगलं अजून जास्त करून खाऊ परत. तुला कारलं पाहिजे ना भात पाहिजे देते थांबा बघा भात खायला ते लेकर दोघे दोघे खावा दोघे खावा भांडण करायचं नसते ते शिवानी. मी लय भारी कारलं तळलंय देते तुला खाऊन मला सांग कसं झाले. अगं खाऊन बघ एक कोपरा खाऊन बघ. होय होय गबस कारलं तर दिलंय मी बघो ह्याच्यात कारलं आहे त्याला ते ग्रेव्ही लावले आणि तळले बघ खाऊन बघ बरं अजून एकदा खाऊन बघ बरं. बघा आमच्या शिवानी तर बदललेच कारलंच नाही म्हणते ती कारलं हाय आणि ते कडक केल्यामुळं त्याचं कडूपणा गेलाय आणि एवढं असं तळून झालंय आणि आता एवढं तळायचं राहिले. तर चला अजून बोलू परत आता. हा तिकडं मधनच काय काय होतंय दर हिला कडू लागत नाही मधन तिकट लागतं. तर चला आता बाकीचं मी आत्याला तळायला लावलंय बघा मस्त. हा तर मी काय करते आता शिवानीला कडू लागलं नाही म्हणल्यावर ह्यांना दाखवून येते बघू ह्यांनी खात्यात का. चला आपण ताट घेऊनच जाऊ चल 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 पटकर ना. पप्पा कारलं
बेसनात तळले करायला बेसनात नाही तुम्ही खाऊन सांगा पहिला कसं झाले है कस कुडुम कुडुम असते लोक चवीला लय वारायला पाहिजे माय बाबा काय काय टाकले त्याच्यात वय त्याच्यातले काय काय टाकलं नाही आम्ही फक्त कारलं चिरले आणि थोडस कॉर्नफ्लोअर टाकले आणि 65 मसाला टाकलाय बघा बरं काहीतरी नवीन केलं तुम्हाला आवडलं का नाही माझं तर कुठलंच आवडत नाही गोष्ट तुम्हाला केलेली पण फर्स्ट टाइम आवडली मग तर शिवानीने तर काय म्हणली माहितीये का दर म्हणले तर नको म्हणली कडू लागल कारला आहे म्हणली मला माहितीये कारल्याचं केलं आणि एक कोपरा खायला लावलं तर पुरगी आता हो का हातात सारखं घेऊन खायला लागली कडू नाही म्हणते आता खाते मी झाली बघा आमची कारल्याची रेसिपी ओके मध्ये सगळ्यांना आवडलेली मम्मा कारल्याची रेसिपी केलेली लय वाली झालती होय मासा तळल्यावर निकलती त्याला आमच्या पद्धतीनं आम्ही नाव दिलंय कारल्याचं 65 तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडली तर तुम्ही पण नक्की ट्राय करा तर चलो टाटा बाय बाय गुड बाय।